सदर व्हिडिओ कोणत्याही पक्षाचं किंवा संस्थेचं उदात्तीकरण करत नाही. प्रयत्न आहे तो फक्त निस्वार्थ भावनेने केलेल्या सेवेचा आदर करण्याचा. सन 2020 आयुष्याचं 2020 करून टाकणारं वर्षच म्हणावं लागेल. सिरसलामत तो पगडी 50 या म्हणीप्रमाणे सर्व मानवजातीला वागायला लावणारं वर्ष. संकट कशी पटापट आणि वेळ दौडू न देता येत होती. मानवनिर्मित जागतिक महामारी कोविड-19 म्हणजेच कोरोनाने तर अक्षरशः कंबर मोडली होती आणि त्याची साथ दिली ती निसर्गाने निसर्ग चक्रीवादळ स्वरूपात. कोरोनामुळे कामधंदे नोकऱ्या गमावल्या गेल्या आणि चक्रीवादळाने तर सरसकट तोंडातल्या घासासह निवाराच हिरावून घेतला. वर्षानुवर्ष मेहनतीने पिकवलेल्या बागायतीची माती करून गेला तेही कायमची. शेतीचं नुकसान आज आणि उद्या भरून काढलं जाईल, कर्ज माफ केले जातील, परंतु अख्ख्या एका पिढीने आपलं आयुष्य पणाला लावून तयार केलेली बागायती पुन्हा उभी करायची म्हणजे हवीत अजून 10 ते 12 वर्ष, तेही कष्टाचे, परिश्रमाचे आणि विनामोबदला घामाचे. गेली अनेक वर्ष कोकण सरकारी मदतीसाठी उपेक्षितच राहील, पण अशा परिस्थितीतही आपला कोकणी माणूस स्थिर आहे. उर्वरित महाराष्ट्रात यावर्षी 1200च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, परंतु अतिवृष्टी, चक्रीवादळ आणि कोरोनासारखी परिस्थिती झेलून सुद्धा कोकणी माणूस सतत उभं राहण्याचा प्रयत्न करतात आणि या प्रयत्नाला बळ दिलंय ते एका संघर्ष कन्येने, सौ चित्रलेखा बाल पाटील. हे काम एकट्याने होण्यासारखं नव्हतंच आणि नाहीच, परंतु 1000 जण निस्वार्थ भावनेने मदत करायला एकत्र करण्यासाठी तेवढेच खंबीर नेतृत्व आणि नियोजन लागतं. आणि हेच नेतृत्व एका स्त्रीच्या स्वरूपात अख्ख्या रायगडने पाहिलं. कोरोना महामारीत रोजगार गमावल्यामुळे एक वेळचं खायचे वांदे झाले. अशा वेळेस एक खास प्रेमाने भरवण्याचा आपला प्रयत्न विलक्षणीय होता. आपला पक्ष, उच्चभ्रू प्रतिष्ठा बाजूला ठेवून गरजूंपर्यंत मोफत अन्न, किराणा माल आपण स्वतः देखरेख ठेवून पोच केला आणि थोडं का होईना पण गरजूंच्या चेहऱ्यावर पोट भरल्याचं समाधान आलं. निसर्ग चक्रीवादळामुळे जनजीवन विस्कळीत झाले असताना माननीय आमदार जयंतभाई पाटील यांच्या वाढदिवसाला होणाऱ्या खर्चाच्या निधीतून सुमारे 50,000 लोकांना पौष्टिक खिचडी वाटप करण्याची कल्पना तर अप्रतिमच. आपले कार्य इथंच थांबले नाही, तर आपल्या नेतृत्वात जिल्ह्यात अनेक ठिकाणी घरांना नवीन पत्रे, गावात सौर दिवे बसवण्यात आले. नुकसानग्रस्त घरांची दुरुस्ती करण्यात आली आणि पडलेली घरं पुन्हा नव्याने उभारण्यात आली. आपण प्रत्यक्ष जागेवर जाऊन संकट बाधितांची गाऱ्हाणे ऐकली, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केलात आणि यातच आपण एक कोरोनाच्या विळख्यात सापडलात. तरीही या कोरोनावर मात करून तुम्ही आपलं समाजकार्य, मदत कार्य असंच अविरत चालू ठेवलं आणि या समाजापुढे उत्तुंग समाजसेवेचे एक उदाहरण दाखवलं. संकट काळात केलेली तुम्ही ही मदत आम्ही रायगडवासी कधीच विसरणार नाही. आपले शतशः आभार.